नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। नीलम राणे दीपक केसरकर मैदानात। नारायण राणे आणि सुपुत्रांनी वेंगुर्ला बदनाम केलं, विनायक राऊतांचा हल्लाबोल। आणि बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, नीलम राणे भाऊ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्गतर्फे शिवकालीन युद्धकलेच्या सादरीकरणाचा जाहीर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। शिवकालीन परंपरेचा वारसा जपत नवीन पिढीला शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण मिळावं या हेतूने अभिनवनं गेली 10 दिवस या प्रशिक्षणाचं आयोजन केलं होतं। यात विविध वयोगटातील मुलामुलींनी भाग घेतला आणि प्रशिक्षण प्राप्त केलं।
इथे नावं इथे दिलेली नाही आहेत त्यांनी कृपया पूर्ण नावं इथे येऊन द्यायची आहेत. धन्यवाद. गावात आलेला आहे. मी डॉक्टर प्रसाद नर्वेकर यांना विनंती करतो की त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत. नारायण राणे यांनी जेव्हा रत्नागिरीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हापासूनची एनर्जी कार्यकर्त्यांमध्ये ते पाहून नारायण राणेंना 2.5 ते 3 लाखांच्या मताधिक्याने आमचे कार्यकर्ते निवडून आणतील अशी आशा विशाल परब यांनी वेंगुर्ला इथं बोलताना व्यक्त केली. विशाल परब यांनी वेंगुर्ला इथं नारायण राणेंच्या प्रचारात सहभागी घेतला. यावेळी तालुक्यातील शेकडो युवकांनी विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी विशाल परब बोलत होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार भाजप नेते तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ 1 मेला भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी वेंगुर्ल्यात झंझावाती दौरा केला. यावेळी सर्वप्रथम त्यांनी येथील श्री स्वामी समर्थ आत्मलिंग पादुका मठात स्वामींचं दर्शन घेऊन नारायण राणेंच्या प्रचारात सहभाग घेतला. भारत माता की जय. बोलो भारत माता की जय.
यानंतर येथील भाजप कार्यालयाला त्यांनी भेट दिली। यावेळी तालुक्यातील शेकडो युवकांनी विशाल परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला। यावेळी सागर तीर्थ ग्रामपंचायत उपसरपंच सुषमा गोडकर यांनी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला, तर भाजप युवा मोर्चा पदाधिकारी सागर राणे, संकेत धुरी, सोमेश बाकर यांच्या प्रयत्नातून वरची केरवाडा यंग बॉयज ग्रुपच्या सत्यनारायण मोनकर सहित 30 युवकांनी सागर तीर्थ बाक्करवाडी येथील रुपेश बाकर, गौरव बाकर, प्रशांत बाकर यांच्यासहित 25 युवकांनी सागर तीर्थ वेळागर येथील मोतेश फर्नांडिस, बनारत फर्नांडिस, रॉकी फर्नांडिस, विकी मेंडिस यांच्यासहित 25 ते 30 युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला। तसेच जय मानसेश्वर वेंगुर्ल्याचे सॅमसन फर्नांडिस, ओंकार रेडकर यांच्यासहित 20 जणांनी म्हाडा कॉलनी येथील सुहास परब, हर्ष पोचरेकर, अक्षय परब, गणेश जगताप यांच्यासहित 20 जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला। यावेळी सर्व युवकांचे विशाल परब यांनी भाजपात स्वागत करून पुढे त्यांच्या भागात दौरा आयोजित करून अधिक संघटना बळकट करण्यासाठी आश्वासन दिलं। यावेळी ॲडव्होकेट निरवडेकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाळू देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, मनवेल फर्नांडिस, विजय रेडकर, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर यांच्यासहित युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यानंतर विशाल परब यांनी महायुतीच्या कार्यालयाला आणि शिवसेना पक्षाच्या कार्यालयाला भेट देऊन पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली। आज भारतीय जनता पक्षाचं वेंगुर्ला येथील कार्यालयामध्ये आज नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय आमचे उमेदवार नारायणराव राणे साहेब, त्यानंतर आमचे महाराष्ट्राचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये मोठं ओपनिंग, काही मुलांचं पक्षप्रवेश झाला। त्यापैकी 6 गाव आहेत। एक सर्वप्रथम सागर तीर्थ उपसरपंच सुषमा गोडकर, सागर तीर्थ बाक्करवाडी येथील अनेक असंख्य मुलं, खालची केरवाडी यंग बॉयज असंख्य मुलं, वेळागर शिरोडा येथील अनेक युवकांनी प्रवेश केलेला आहे। तसंच वेंगुर्ला शहर आणि जय मानसेश्वर मित्रमंडळ व्हॉलीबॉल, त्याचप्रमाणे सागर तीर्थचे अनेक कार्यकर्ते, बहुसंख्य कार्यकर्ते वेंगुर्ल्यामधील पक्षप्रवेश केलेला आहे। आज मला असं सांगावंसं वाटतंय की सन्माननीय नारायणराव राणे साहेबांनी आपला फॉर्म भरला रत्नागिरीमध्ये, त्यांनी फॉर्म भरल्यापासून जी एनर्जी आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे, ही एनर्जी पुढील 7-8 दिवस अशीच राहील। 7 तारीखला राणे साहेबांना 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने आमचे सगळे कार्यकर्ते निवडून आणतील अशी आम्हाला आशा आहे। मला असं वाटतं वेंगुर्ल्यामधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तळागाळातील आमची जनता ही भारतीय जनता पक्षासाठी खूप चांगलं पोषक वातावरण आहे। नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या असंख्य स्कीम आहेत, याचा वापर आमच्या सगळ्या लोकांना झालेला आहे आणि पुढील भविष्यात त्याचा वापर चांगला होईल। 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेली विकास कामे आणि 50-60 वर्ष एकत्रित सत्ता असलेली काँग्रेस, या सगळ्याचा फरक गोरगरीब जनतेला माहिती आहे। मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये असंख्य विकास कामं झालेली आहेत आणि होत आहेत। त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतंय की माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता या आपल्या कार्यालयामध्ये असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही प्रवेश केला। सन्माननीय प्रसन्नाजी देसाई म्हणा, आमचे तालुकाध्यक्ष साहेब, ॲडव्होकेट निरवडेकर साहेब, आमचे प्रदेशचे निरीक्षक आलेले आहेत युवा मोर्चाचे, सर्वांनी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा प्रवेश झाला आहे। आमचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आहेत, सर्वांनी चांगलं सहकार्य केलं आणि वेंगुर्ल्यामध्ये 90% भारतीय जनता पक्षाला वोटिंग होईल असं मी आशा बाळगतोय। कारण भारतीय जनता पक्षाचा तळागाळातील कार्यकर्ता आज पेटून उठलेला आहे। नरेंद्रभाई मोदी साहेबांची प्रत्येक स्कीम लोकांना समजावून सांगत आहे, लोकांना ह्या स्कीम पटत आहेत आणि लोकांना पुढील भविष्यात विकसित भारत करण्यासाठी आमच्या सगळ्या लोकांना हातभार मोदी साहेबांचा आहे आणि मुलं आमची तुटून आज काम करत आहेत। प्रत्येक मुलगा हा बाहेर पडलेला आहे। आज एवढा 42 डिग्रीचं टेम्परेचरमध्ये सुद्धा कार्यकर्ता हुरहुरीने काम करतोय, हे पाहून आम्हाला सुद्धा असह्य होतंय। परंतु येणारा खासदार, तिचा उमेदवार कोण असावा ही जनता ठरवते। परंतु मला असं वाटतंय की ह्यावेळी
सन्माननीय नारायणराव राणे साहेबांना सगळ्यात जास्त मताधिक्य या वेंगुर्ला शहर म्हणा किंवा तालुक्यातनं मिळेल अशी आशा आम्ही बाळगतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, ही लढाई कोणाची आहे? नरेंद्र मोदी साहेबांची आणि राहुल गांधी काँग्रेसची. परंतु नरेंद्र मोदी साहेब आपला स्पर्धक राहुल गांधी केव्हा मानतच नाही. आपला स्पर्धक ते बाहेरच्या देशाला मानतात. तसं आमचे इथले स्थानिक पदाधिकारी स्वतःचा जरी काही हेवा देवा असला तरी सगळे मनोमिलन एकत्र करून आहेत. त्यांना एकत्र व्हा अशी सांगायची गरज नाही. सगळे सुशिक्षित आहेत आणि चांगल्या घराण्यातले आहेत. प्रत्येक जण राणे साहेबांसाठी, मोदी साहेबांसाठी, चव्हाण साहेबांसाठी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी काम करतायत. कारण ही लढाई गावागावातली नाही, ही शहरातली लढाई नाही, ही कुठल्याही खेड्यापाड्यातली लढाई नाही, ही देश लेवलची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये सगळ्यांनी मनोमिलन एकत्र केलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतंय की उद्धव ठाकरेंची लोक सुद्धा आम्हाला मतदान करणार. याचं कारण असं आहे की त्यांना कळालेलं आहे की तिकडे मत घातलं तर फुकट जाणार, मोदी साहेबांना मत घातलं तर देशाला जाणार, देशाला गेलेले मत हे विकसित भारताला जाणार. त्यामुळे आमचे सगळे पदाधिकारी रुसवा फुगवा कोणी ठेवलेला नाही. सगळेजण आमचे एक दिलाने काम करतायत. याचा अभिमान माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला. याची प्रचिती म्हणून मगाशी प्रचंड असलेली गर्दी ही तुम्ही पाहू शकता. सध्या उन्हाळी सुट्टीचा हंगाम आणि शालेय सुट्ट्यांमुळे देवगड येथील पर्यटन स्थळ पर्यटकांनी बहरली आहेत. पवनचक्की गार्डनसह समुद्रकिनारी पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे. देवगड येथील समुद्रकिनारी तसेच पवनचक्की भागात पर्यटकांकडून सेल्फीची मजा लुटली जाते. उन्हाळी सुट्टीमुळे पर्यटनामध्ये अधिक बहर येणार असला तरी देवगड येथील समुद्रकिनारा आतापासूनच पर्यटकांनी गजबजलाय. सध्या ही पर्यटकांची वर्दळ काही कमी नाही. त्यामुळे स्थानिक हॉटेल व्यवसाय पर्यटकांमुळे तेजीत सुरू असल्याचं चित्र आहे. मासे, चिकन यासाठी हॉटेलमध्ये मोठी मागणी असते. स्थानिक पातळीवर मासळीचे दरही वधारले. खासगी वाहनं घेऊन पर्यटक येत असल्यानं रहदारीत ही मोठी वाढ झाली आहे. देवगड येथील समुद्रकिनारी सध्या आंबा हंगाम सुरू असून स्थानिक पातळीवर आंबा खरेदी विक्री स्टॉल सुरू आहे. त्यामुळे आपल्या पसंतीचा आंबा खरेदी करण्याबरोबरच स्थानिक पर्यटनाचं दर्शन या दुहेरी हेतूनं पर्यटकांची अलीकडे इथं वर्दळ वाढू लागली आहे. परीक्षा उरकल्यानं अनेकांनी देवगड इथं पर्यटनाचा बेद आखल्याचं चित्र आहे. त्यानुसार देवगडसह तालुक्यातील किल्ले विजयदुर्ग आणि श्री क्षेत्र कुणकेश्वर इथंही पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे. तालुक्याच्या विविध भागात पर्यटकांची उपस्थिती असते. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला यातून चालना मिळणार आहे. बॅरिस्टर नाथ पै यांच्या भूमीत राडेबाज हा शब्द जन्मालाच येऊ शकत नाही, पण दुर्दैवानं नारायण राणे आणि त्यांच्या 2 पुत्रांनी वेंगुर्ला बदनाम केलं असा आरोप इंडिया आघाडीचे लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांनी वेंगुर्ला इथं केले. राडेबाज हा शब्द वेंगुर्ल्याच्या इतिहासामध्ये कधी आहे का? अरे ज्या बॅरिस्टर नाथ पै यांच्या वाणीतून संत ज्ञानेश्वराच्या नंतर खऱ्या अर्थाने मराठी आणि इंग्रजी जी बाहेर होत होती ना, ती बॅरिस्टर नाथ पै यांच्या मुखातून होत होती. त्या बॅरिस्टर नाथ पै यांच्या भूमीमध्ये राडेबाज हा शब्द जन्माला येऊ शकत नाही. पण दुर्दैवाने ह्या वेंगुर्लेकरांनी, ह्या विकृतीने किंवा ह्या सत्ता पिपासू लोकांनी, नारायण राणे त्यांच्या 2 पुत्रांनी हे वेंगुर्ल्याला बदनाम करतात, वेंगुर्ला वासियांना बदनाम करतात. राडेबाज म्हणून तुम्ही तुमचं नाव लिखित तुम्ही जरूर तयार करा, पण संत साहित्याची जोपासना करणारा आणि सुसंस्कृत लोकांची भूमी असणारे हे वेंगुर्ला आमच्यासाठी अभिमान आहे. आणि म्हणून वेंगुर्ल्याचं हे वैशिष्ट्य आम्ही कदापि पुसू देणार नाही. पण मला आठवतं, मी मला त्या दिवशी माननीय विलास गावडे साहेबांकडे गेलो होतो, त्यांचं वर्णन केलं होतं. मी त्याच्यानंतर 8-10 दिवसांनी ते आलो होतो. काय ती दादागिरी, मला विचारतात काय विनायक गावडे 10 वर्षात काय केलं? अरे देवा, त्यांना सद्बुद्धी द्यावं, जरा स्मरणशक्ती पण एकदम चांगल्या पद्धती द्या. एक 37 वर्ष एकीकडे सांगतात, 37 वर्ष मी सिंधुदुर्गाच्या राजकारणात आहे. आणि खरंय, आमदार, मंत्री, महसूल मंत्री, दुग्ध मंत्री, उद्योग मंत्री, मुख्यमंत्री, त्यानंतर ते लसावीचे मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले लसावी मंत्री. मी ते MSME म्हणत नाही, लसावी. अरे 37 वर्ष राजकारणामध्ये राहिलात तुम्ही, सत्तेमध्ये राहिलात. काय दिवे लावले सिंधुदुर्गामध्ये? आणि 10 वर्षापैकी 7 वर्ष विरोधी बाकावर बसून विनायक राऊतने जे केलंय
ते नारायणराव राणे तुम्हाला नाही आयुष्यात करता आलं, नाही करता आलं. होय मी सांगतो, नाही केले मी. माझा राजकीय इतिहास रक्तरंजित इतिहास नाही बाबांनो. तुम्ही सांगा नारायण राणे, तुमच्या 37 वर्षामध्ये म्हणताय ना 9 जणांच्या उपकार करत्या जणांच्या हत्या तुमच्या कारकिर्दीमध्ये झाल्या की नाही ते सांगा, आणि त्यांचे आरोपी का पकडले नाही ते सांगा. ह्याच तुमच्या छोट्या ड्युट्याने विलास गावड्यांपासून सगळ्या बाजारपेठेमध्ये लोक झोपलेली होती. अशा वेळेला त्यांच्या घरादारावर लाथा मारल्यात, दरवाजे तोडलेत, लोकांना घाबरून सोडलं. तलवारी हातात घेऊन, गुप्ते हातात घेऊन तुमचे राडेबाज करणारे जे दानव हैवान ह्या वेंगुर्ल्यासारख्या बाजारपेठेमध्ये फिरत होते. आणि ज्या बाजारपेठेमध्ये बॅरिस्टर नाथपाय आणि मी सुद्धा खाली उतरून भाजीपाला घेतोय, केळी घेतोय, आबुलीचे हार घेतोय, त्याच वेंगुर्ल्याच्या बाजारपेठेमध्ये नारायण राणे तुमचे हैवान हे वेंगुर्ल्या वासियांना लाथा बुक्क्याने मारण्याचा प्रयत्न करत होते. वेंगुर्ले वासी नाही विसरले बाबांनो, नाही विसरले. विनायक राऊत आपल्या 10 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये त्याच्याबरोबर 10 वर्ष आमदार मुंबई, 7.5 वर्ष आणि 12 वर्ष नगरसेवक, एवढी वर्ष डायरेक्ट राजकारणामध्ये काम करणारे विनायक राऊतने नारायणाने तुमच्यासारख्या राजकीय हत्या नाही केल्या होत. तुमच्यासारखी जमीन बळकाव करण्याची कृत्य आम्ही नाही केली. तुमच्यासारखी जमीन दिली नाही इंजिनिअरिंग कॉलेजला, मग त्या गरीब मंचेकरचं डोकं पहाटे 2:30 वाजता नाही फोडलं. मी केलं ते माझ्या संस्कृतीचं जतन केलं. मी जपलं माझ्या हृदयामध्ये हरिनाम, मी जपलं माझ्या हृदयामध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा अभंग, आणि बसलो भजनाला, बसलो कीर्तनाला. आणि म्हणून ती जी माझी पुण्याई आहे ना, त्या पुण्याईच्या जोरावरच प्रवीणभाई भेटले, शंकरभाई भेटले, अण्णा भेटला, इर्षदभाई भेटले. अशी सोन्यासारखी माणसं पैशाने नाही भेटली बाबांनो, संपत्तीने नाही. आणि तुम्ही सुद्धा एवढ्या रात्री उपाशी तापाशी आलात केवळ आणि केवळ ह्या भारत मातेच्या रक्षणासाठी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या एका निष्ठावंत शिवसैनिकाच्या मदतीसाठी. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये 10 वर्षामध्ये विनायक राऊतने ज्या अभ्यास पद्धतीने संसदेमध्ये काम केलं, कारण माझ्या समोर बॅरिस्टर नाथपै यांचा आदर्श होता, प्राध्यापक मधुदंड यांचा आदर्श होता. आणि तुमच्या मुलाचं तुम्हाला किती कौतुक हो. ते खासदार राहिलेला एक मुलगा, मी ज्या वेळेला दिल्लीत गेलो की मला विचारायचे, म्हणजे हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये, तुम्ही कोणाला हरवून आलात? तर निलेश राणे नाही, निलेश राणेचं नाव सांगितलं नारायण राणे का बेटा ना. आणि असं म्हटलं की जाम आनंद व्हायचा. म्हणजे जी दादागिरी इथे, तीच दादागिरी मुंबईला, तीच दादागिरी दिल्लीला. आणि सगळ्या लोकांनी हात जोडले, अच्छा हो गया, ऐसे बदमाश लोग फिर एक बार संसद में आपने आने नहीं दे. हे दिल्लीवाल्यांचे शब्द. पण विनायक राऊत संसदेमध्ये काम करत असताना, अरे नारायणराव तुम्ही 10 वर्षात 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये स्वतःच खासगी मेडिकल कॉलेज उभं केलं, इंजिनिअरिंग कॉलेज उभं केलं. आता तर एफिडेव्हिट मध्ये 19 कोटी रुपयाच्या दागिने. खैसून वांग्या भूतानलं चालगती तरी खर्चून आणलं होतं तरी सांग. आमका नको बाबा, ते आमका जर मिळतं तर मला, आमका हप्पापाचा माल गप्पापा नको. आम्हाला त्या बाळा वळून दिला, बिचाराला जाळून मारलं मुंबईमध्ये. का तर म्हणे त्याने निवडणुकीला पैसे दिले होते, निलेश राणेंच्या पहिल्या निवडणुकीला. ते म्हणे कार्यकर्त्यांना वाटले नाही, निलेश राणे आपटले. त्याचा राग ज्या कार्यकर्त्यांवर काढला त्याच्यापैकी एकाला जाळलं आणि दुसऱ्याची 2 बोटं तोडली बाबांनो. हैवानांची अवलाद, हैवानांची अवलाद. आणि म्हणून आम्ही आमचा स्वतःचं कॉलेज नाही काढलं,
आम्ही काढलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 1000 कोटी रुपयाच्या तरतुदी सहित. उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान मोदी यांची भेट होऊन युती पुन्हा स्थापन करायचं सुद्धा ठरलं होतं. मात्र युती झाली नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी बंड करण्याचा निर्णय घेतला. याबाबत ते उद्धव ठाकरे यांच्याशीही बोलले होते. इलेक्शन संपल्यावर फडणवीसांचे फोन न उचलणाऱ्या उद्धव ठाकरेंनी स्वतः नंतर फडणवीसांना फोन करून शिंदेंऐवजी तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं देखील सांगलं होतं. याबाबतची माहिती देवेंद्र फडणवीसांनीच दिली असे गौप्यस्फोट मंत्री दीपक केसरकर यांनी केले. पाहुयात वेंगुर्ला इथं पत्रकार परिषदेत बोलताना काय म्हणालेत केसरकर. ही गोष्ट खरं तर आमच्यापैकी अनेक लोकांना माहिती आहे जे फडणवीस साहेबांच्या जवळचे आहेत. त्यांनी जो फोन केला आणि जे आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं त्याप्रमाणे ज्या मागणीसाठी म्हणून हे बंड झालेलं होतं की महायुती एकत्र आली पाहिजे आणि त्यावेळेला उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची मीटिंगसुद्धा होऊन पुन्हा एकदा महायुती पुनर्स्थापित करायचं महाराष्ट्रामध्ये ठरलेलं होतं. अशा वेळेला खूप वेळ त्यांनी काढला आणि ज्या वेळेला त्यांनी महायुती पुन्हा एकदा पुनर्स्थापित केली नाही त्यावेळेला शिंदेसाहेबांनी हा निर्णय घेतला आणि हे करण्यापूर्वी ते मुख्यमंत्र्यांशी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याशी बोललेले सुद्धा होते उद्धव ठाकरे साहेबांशी. आणि ही वस्तुस्थिती आहे की फडणवीस साहेबांचे फोन हे ज्या वेळेला आमचं इलेक्शन संपलं त्यावेळेला उद्धव साहेब स्वीकारत सुद्धा नव्हते. त्याच उद्धव साहेबांनी फोन करून फडणवीस साहेबांना सांगितलं होतं की मी तुम्हाला पाठिंबा देतो, तुम्ही शिंदेच्याऐवजी तुम्ही स्वतः मुख्यमंत्री व्हा. आणि ही बाब फडणवीस साहेबांनी आम्हाला सुद्धा सांगितलेली होती. त्यांनी हे अनेक गोष्टी आज राजकारणामध्ये उघड केल्या जात नाही, परंतु बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं की माझ्या एका शिवसैनिकाने मुख्यमंत्री झालं पाहिजे आणि ज्याला शिवसैनिक मुख्यमंत्री होतोय त्याला तुम्ही मात्र अशी ऑफर देता हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं पाहिजे. कारण चुकीच्या दिशेने ते जात आहेत. काँग्रेसबरोबर गेलो तर मी माझा पक्ष बरखास्त करेन असं म्हणणारे बाळासाहेब होते. स्वातंत्र्यवीरांचा अपमान सहन न करणारे बाळासाहेब होते आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारापासून कसे दूर गेले याचं एक उदाहरण त्यांनी केलेला फडणवीस साहेबांना केलेला फोन हे आहे असं मी समजतो. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भव्य जाहीर प्रचार सभा शुक्रवारी होते. सायंकाळी 6 वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानात होणार आहे. आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाचा आढावा घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलाय, त्यामुळेच मोठमोठ्या सभा होत आहेत. शुक्रवारी उद्धव ठाकरे यांच्या प्रचार सभेची जय्यत तयारी सुरू आहे. आमदार वैभव नाईक यांनी सभास्थळाची पाहणी केली, नियोजनाचा आढावा घेतला. इंडिया आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जिल्हावासियांनी उपस्थित राहावं असं आवाहन कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी केलं. शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, उपजिल्हा प्रमुख संदीप कदम, संकेत नाईक उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उद्या 3 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता या मैदानावर येणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर या मैदानाची तयारी आता पूर्ण होत चाललेली आहे आणि हजारोच्या संख्येने लोकांनी यावं असं आवाहन आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने आणि विनायक राऊतांच्या वतीने करत आहोत. आणि महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, महाविकास आघाडीचे मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार हजारो संख्येने या असं आवाहन आपल्यामार्फत या ठिकाणी करत आहोत. सवय झालेली आहे नेहमीच स्वतःचं घोडं आमटवायची. खरं म्हणजे मी त्याच्यावर बोलणार नव्हतं कारण त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की 19ला जी मागची लोकसभा झाली त्यावेळेला या विधानसभेमध्ये पडलेली टिल्ल्या आमदाराला पडलेली मतदान बघा आणि त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या बंधूंना पडलेली मतदान बघा, किती फरक आहे तो. म्हणजे घरातच जर घरभेदी असेल तर बाहेरच्याची गरज नाही. आता दुसरं त्याने वडिलांना उभं करायसाठी त्यानेच कंबर कसली, पण त्याच वेळेला त्याने सांगितलं की माझा सागर बंगल्यात आता माझा राजकीय गुरु आहे. आता मी ते बोलणं मला आवडत नाही कारण ती माझी भाषा नाही, ती त्या राणे परिवारावरच भाषा शोभते. पण त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की माझे पिताश्री तिकडे आहेत म्हणून, तर त्याचं आता ते काय स्पष्टीकरण आहे ते लोकांनी समजलं पाहिजे. म्हणजे नक्की वडिलांना उभं केलं आहे ते निवडून आणण्यासाठी केलं आहे की वडिलांना कायमस्वरूपी घरी बसवायसाठी केलं आहे. आणि म्हणूनच या धमक्या बिमक्या देतोय, बँकेत जाऊन धमक्या देतोय, रस्त्यावरती बोलून धमक्या देतोय. हे जे काही चालू आहे या जिल्ह्याने
दहशतवाद या जिल्ह्यातला संपलेला आहे. आज लोक कोणतीही दहशत ऐकायला तयार नाही. असं असताना जो काय हा टिल्ल्या आमदार करतोय त्याचं नक्कीच पर्यवसन हे आमचं मताधिक्य वाढलेलं असेल आणि त्यांचं घटलेलं असेल आणि लोक आज ते ऐकायला बांधील नाहीत आणि ते ऐकून घेणार नाहीत. भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन सुद्धा याच्या स्वभावामध्ये काही बदल झालेला नाही. त्याने भाजपला राणे भाजप करून टाकलेलं आहे. जी खरी भाजप आहे, जे खरोखर भाजपचे कार्यकर्ते ते आजही, मी तुम्हाला सांगतो, ते आजही आम्हाला मतदान करणार, ते आमच्याबरोबरच असतील. कारण अटलजींची, प्रमोद महाजनांचं जी भारतीय जनता पक्ष होता तो आता भाजप राहिलेला नाही. इथे राणे भाजप झालेली आहे. यांची संस्कृती बदललेली आहे आणि ती संस्कृती भारतीय जनता पक्षाचा सच्चा कार्यकर्ता कधीच मान्य करून घेणार नाही. आणि आहेतच आणि त्या खूप जुन्या आहेत, 40 वर्षाच्या आहेत आणि ते राणेसाहेब तरी विसरणार नाहीत. कारण शेवटी आज त्यांची अशी धारणा आहे किंवा समज आहे की आतापर्यंत जी काही पदं मिळाली आहे ती शिवसेनेत पक्षातून आल्यापासूनची आतापर्यंत मिळालेली आहे. त्यामुळे सुरुवात शिवसेनेपासून झालेली आहे. पण आता यावेळेस देवाच्या दयेने म्हणा सगळे पक्ष एकत्र आले, त्यात शिवसेना हा पक्ष आला, त्यामुळे बाळासाहेबांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. विश्वास हाच व्यक्त करेन, राणेसाहेबांनी प्रचंड मताने, बहुमताने निवडून येतील आणि कोकणच्या विकासाला परत एकदा आता झालेल्या आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात करतील. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. नीलम राणे दीपक केसरकर मैदानात. नारायण राणे आणि सुपुत्रांनी वेंगुर्ला बदनाम केलं, विनायक राऊतांचा हल्लाबोल. आणि बाळासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, नीलम राणे भाऊ. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.